अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। मराठा समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान करणारे निलंबित पोलीस निरीक्षक किरणकुमार बकाले यांनी 15 जानेवारी रोजी सकाळी मुख्यालयात येऊन स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केले असल्याने त्यांना अटक करण्यात आली आहे। तर बकाले यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्यांची जळगाव जिल्हापेठ पोलीस स्टेशनच्या कोठडीत रवानगी करण्यात आली आहे। स्थानिक गुन्हे शाखेत पोलीस निरीक्षक पदावर असताना किरणकुमार बकाले यांनी मराठा समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता। त्यामुळे मराठा समाजामध्ये प्रचंड उद्रेक निर्माण होऊन मराठा समाज बांधवांनी आक्रमक पवित्रा घेत किरणकुमार बकाले यांना अटक करावी अशी मागणी समाजाच्या वतीने करण्यात आली होती। यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वेळोवेळी निवेदनं देण्यात आली, तर विधानसभेत देखील बकाले यांचा प्रश्न मांडण्यात आला होता। त्यानुसार बकाले यांना अटक करण्यासंदर्भात पोलिसांना सूचनाही देण्यात आल्या होत्या। दरम्यान या कालावधीत किरणकुमार बकाले हे फरार होते। या दरम्यान बकाले यांनी स्थानिक न्यायालयात आणि औरंगाबाद खंडपीठात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, मात्र न्यायालयातून त्यांचा अर्ज फेटाळून लावला गेला। दुसरीकडे पोलिसांनी त्यांची मालमत्ता जप्त करण्याच्या मागणीसाठी न्यायालयाकडे अर्ज केला होता। त्यामुळे चारही बाजूने आपल्याला अडचणी वाढत असल्याचे लक्षात आल्यानंतर अखेर बकाले हे सोमवारी 15 जानेवारी रोजी सकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन हजर होऊन त्यांनी स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केले। बकाले सरेंडर झाला, नेमकं न्यायाधीशांपुढे प्रोड्यूस करण्यात आलेलं होतं, काय युक्तिवाद करण्यात आला आणि निर्णय काय? सरेंडर झाला की NBW मध्ये पकडून आणला हे मला माहीत नाही बुवा, परंतु आज न्यायालयासमक्ष आयोगांनी गावित साहेबांनी हजर केलं म्हणून आता नक्की, आणि आयोगांनी 2 दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती आणि कोर्टाने सविस्तर सगळ्यांचे युक्तिवाद ऐकलेत आणि युक्तिवाद ऐकल्यानंतर 2 दिवसाची पोलीस कस्टडी 17 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिला आहे आरोपीचा। सरकार पक्षातर्फे हाच युक्तिवाद होता की हे 2 वर्षापासून 1.5 वर्षापासून फरार आहेत, यांनी तपासकामात सहकार्य केलेलं नाही, यांची भूमिका संशयास्पद आहे, त्यामुळे पोलीस कस्टडी पाहिजे तपासकामासाठी। आपल्याकडून काय युक्तिवाद करण्यात आला? माझ्याकडनं हा युक्तिवाद केला आहे की यांचं जे म्हणणं आहे की मोबाईल आम्ही सरेंडर केलेला आहे, परंतु माझ्या म्हणण्यानुसार मोबाईल अद्याप जो गुन्ह्यातला आहे तो सरेंडर झालेला नाही आहे, तो जप्त नाही आहे। जे काही झालेलं असेल तो तथाकथित आहे, आणि यांच्या म्हणण्यानुसार म्हटलं यांनी हायकोर्टातल्या हायकोर्टासमोर असं सबमिशन्स केलं होतं वकिलांमार्फत, तिथल्या सरकारी वकिलांमार्फत, की आमचा मोबाईल जप्त झालेला आहे म्हणून। ॲक्च्युअली गावित साहेबांनी हायकोर्टाकडे असा अहवाल पाठवलेला आहे की अद्याप मोबाईल जप्त करणं बाकी आहे। मग नेमकं खरं कोण बोलतं आहे? गावित साहेब इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर खरं बोलतात की तिथले खरं सरकारी वकील खरे बोलतात? आणि ते ऐकल्यानंतर हायकोर्ट रिजेक्ट करतं बेल ॲप्लिकेशन, पुन्हा बकाले साहेब इकडे येत आहेत म्हटलं सेशन्स कोर्टामध्ये, पुन्हा त्यांचं तेच कंटेन्शन राहतं की आम्ही मोबाईल सरेंडर केलेला आहे। पुन्हा सेशन्स कोर्टासमोर गावीत सांगतात लिखित स्वरूपात की अद्याप मोबाईल जप्त करणं बाकी आहे। मग नेमकं खरं कोण बोलतं आहे? कारण इथल्या पण सरकारी वकिलांनी त्यांची परवानगी नसताना किंवा त्यांचं लिखित स्वरूपात कोणतंही करस्पॉन्डन नसताना असं स्टेटमेंट केलं होतं रायटिंगमध्ये की बा मोबाईल जप्त आहे। मग हे काय दर्शवतं? सर्वसामान्य माणसालाही कळतं ना काय आहे आणि काय नाही म्हणून, त्यामुळे वाचवण्याचा प्रयत्न करतात तसंच दिसतंय। नाही, पोलीस नाहीच वाचवण्याचा करतात प्रयत्न करत, पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांची भूमिका निभावलेली आहे की मोबाईल जप्त करणं बाकी आहे। आता सरकारी अभियोक्ता दोन्ही कोर्टातले जर असं म्हणतायत की मोबाईल जप्त आहेत, ते कशाच्या आधारावर? म्हणजे याचा अर्थ कुणाच्या तरी दबावाखाली त्यांनी तशा प्रकारचं लिखित स्वरूपात स्टेटमेंट केलेलं असावं। जिल्हापेठ पोलीस स्टेशन येथे 551/22 या गुन्ह्यामध्ये निलंबित पोलीस निरीक्षक किरणकुमार बकाले यांना आज रोजी 11 वाजता अटक केलेली आहे। अटक केल्यानंतर त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे आणि न्यायालयाकडून पुढील तपासाच्या अनुषंगाने आपण 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मागितली होती, ती ग्रँट करून न्यायालयाने आपल्याला 2 दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे। त्यांच्यावर आरोप का? या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।